मुलानो, आज आपण भाषण स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि त्यामध्ये आपल्या वर्गातील प्रतीक माझा आवडता ऋतू वर्षा ऋतू यावर भाषण करणार आहे. सर्वांनी शांतपणे ते ऐकून घ्यायचे आहे. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, प्रत्येक ऋतू येताना आपल्या अंगभूत वैशिष्ट्यांसह सृष्टीला नाविन्याचा आणि परिवर्तनाचा साज चढता येतो. सृष्टीसहित इथल्या प्राणीमात्रांच्या जगण्यालाही हळुवार स्पर्श करून जातो आणि म्हणूनच प्रत्येकाला कोणता ना कोणता तरी ऋतू आवडतो. कुणाला समृद्धी देऊन जाणारा शरद आवडत असतो, तर कुणाला झाडावर पालवी फलविणारा वसंत ऋतू आवडतो. काही जणांना हेमंत तर काहींना शिशिर, परंतु मला साऱ्या सृष्टीला चैतन्याचे पांघरून घालणारा वर्षा ऋतू फार आवडतो. ग्रीष्मातल्या उन्हात अंग घामाने डबडबून जात असते. शेतातल्या मातीला आणि रानातल्या पायवाटांना भेगा पडलेले असतात. चातक पक्ष्याचे डोळे आकाशातील भिडलेले असतात. अचानक आकाशात मोठमोठ्या आकाराचे मेघ दाटून येतात. दूरवरून सोसाट्याचा वारा धावत येतो आणि टपटप करत पाण्याचे थेंब जमिनीवर उतरतात. आणि मग तापलेल्या मातीचा खरपूस सुगंध वर्षा ऋतूच्या आगमनाची बातमी साऱ्या सृष्टीवर पसरवतो. पाऊस सुरू झाला की तापलेल्या जमिनीत दडलेलं अन मानवाने पेरलेलं बीज अंकुर बनून जमिनीवर उगवते आणि हळूहळू साऱ्या सृष्टीच्या कॅनव्हासवर नवनिर्मितीच्या हिरव्या रंगाची छटा पसरते. हा हिरवा रंग मला खूप आवडतो. ते हिरवेगार दृश्य पाहिले की बालकवींच्या शब्दांची आठवण येते. हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमलींचे. हिरवीगार जमीन, थंडगार वारा, वाहणारे निर्झर, आकाशात मेघांची दाटी, विजांचा लखलकाट, या आगळ्या वेगळ्या गोष्टींमुळे वर्षा ऋतू म्हणजेच निसर्गाने मांडलेला एक अपूर्व सोहळाच वाटतो. आणि याच काळात अनेक सण उत्सवांनी आपल्या जीवनामध्ये थाट मांडलेला असतो. नागपंचमीपासून ते गणेश उत्सवापर्यंत अनेक सण वर्षा ऋतूच्या सोहळ्याला मांगल्य प्राप्त करून देतात. माझा आवडता ऋतू म्हणजे जगण्याची साध आहे. सृष्टीतल्या साऱ्या जीवांचे जीवन आहे. प्राणीमात्रांच्या अस्तित्वाचा आधार आहे. प्रतिभावंत माणसांचे प्रेरणास्थान आहे. आणि म्हणूनच मला वर्षा ऋतू फार आवडतो. अनावृष्टीच्या वेळी साऱ्या सृष्टीला व्याकुळ करून सोडणारा, पण अतिवृष्टी झाल्यावर महापुराबरोबर सारे अस्तित्वासाठी जलधारांच्या रूपाने जणू अमृताचा वर्षाव करणारा, केवळ 3-4 महिन्यात वर्षभर पुरेल एवढी जलसंजीवनी सृष्टीला मुक्त हातांनी बहाल करणारा वर्षा ऋतू मला फार फार आवडतो. वारा धावून येईल भेटण्यास काळ्या मेघा, जल होईल अमृत पुसण्यास जमिनीच्या भेगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.